भक्ती करणारे कित्येक भक्त आहेत. ते भक्त माझी एकेश्वरी भक्ती करेल, त्यांच्या जीवनातील सारी दुःख दूर करून त्यांना सुखाची प्राप्ती करून देणं या लक्ष्मीमातेचं कर्तव्य आहे. म्हणून माझ्या साऱ्या भक्तांना, माझ्या प्रिय भक्तीला ही लक्ष्मीमाता एकच आशीर्वाद देते. प्रत्येकाच्या घरात सुख शांती समृद्धी राहते. इरावडा कळेल असा या लक्ष्मीमातेचा शिवमंगल आशीर्वाद, शिवमंगल आशीर्वाद, शिवमंगल आशीर्वाद क्षणभर आठवण होते. त्यावेळी देव आणि दानव यांनी म्हणून सागर मंथन केलं. त्या सागर मंथनातून निघाली ती 14 रत्न. त्या 14 रत्नातलं अमोलच रत्न म्हणजे ही लक्ष्मी. ज्यावेळी माझी सागर मंथनातून निर्मिती झाली त्यावेळी साऱ्या देवतांना प्रश्न पडला की अमोल असं रत्न या विश्वाच्या ठिकाणी याला स्थिरता कशी मिळेल. म्हणून साऱ्या 33 कोटी देवतांच्या आशीर्वादानं ही लक्ष्मी वैकुंठीतले नारायण यांची धर्मपत्नी बनण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं. साऱ्या देवतांच्या इच्छेनुसार वैकुंठीच्या नारायणाने माझा स्वीकार केला. त्यांच्या पवित्र चरणाची सहचारी बनण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं. त्या दिनापासून वैकुंठीतले नारायण यांची धर्मपत्नी बनणं या विश्व कार्यात सदैव सहभागी असते. जगाची पारंपरिक देवता या विश्वाच्या ठिकाणी माझे प्रभू नटले. मग ज्यांनी भक्तांची विधावी त्यांनी पट्टी धारण केली, पत्वतांचे पाठीराखा म्हणून ज्यांची खाती घेतली त्यांची भार्या ही लक्ष्मी. मग मला त्या विश्वासाची जगायचे. म्हणून साऱ्या विश्वातील भक्तांच्या इच्छाकांक्षा परिपूर्ण करण्यासाठी ही लक्ष्मी सदैव जगत असते. आज मोठं लोकात साऱ्या भक्तांच्या इच्छाकांक्षा मला परिपूर्ण करायचे. साऱ्या भक्तांसाठी ही लक्ष्मी आज अवतीर्ण झाली, अवतीर्ण झाली, अवतीर्ण झाली. ही लक्ष्मी Thank you.
आहे.